नमस्कार मित्रांनो, तर सध्या मी आहे आम्स्टरडॅम सेंट्रल इथे आणि आज आहे इथे किंग्स डे, जो की यांचा खूप मोठा सण आहे आणि हा किंगच्या बड्डे निमित्त सेलिब्रेट केला जातो. तर चला आज तुम्हाला दाखवतो आहे ओव्हरऑल इथे किंग्स डेचा ओव्हरऑल माहोल. तर बघू शकता खूप गर्दी आहे आज. पूर्ण आम्स्टरडॅम सेंट्रल ट्रेन ट्रॅम्स सर्व फुल भरून वाहतूक होत आहे. हे पब्लिक तुम्ही बघू शकाल इथे सर्व लोकांनी ऑरेंज कलरचे टी शर्ट्स, काही गळ्यामध्ये ऑरेंज कलरचे हार असे घातलेले आहे, कारण ऑरेंज कलर हा इथल्या किंग्सचा फेवरेट कलर आहे. म्हणून आजच्या दिवशी सर्वत्र ऑरेंज होऊन जातो इकडे. चला तुम्हाला दाखवतो अजून आता काय काय दिसते समोर. हे बघा पब्लिक, असं वाटतंय आपल्या इकडे पुण्यात गणपतीचा फेस्टिवल चालू आहे. जशी गणपतीमध्ये गर्दी होती तशीच आज गणपतीसारखी गर्दी वाटते इकडे. इकडे बघू शकता बोटिंग चालू आहे. बोटमध्ये बसलेली मंडळी देखील सर्व ऑरेंज कलरमध्ये आहे आणि छान असा एन्जॉय चालला आहे डीजे वगैरे लावून. हॅलो, आता संध्याकाळचे 7 वाजले आहेत. सो पब्लिक आता वापस जात आहे घरी, त्यामुळे तुम्हाला लोक इकडे आम्स्टरडॅम सेंट्रलकडे जाताना जास्त दिसत आहेत. आणि हा रस्ता सरळ खाली डॅम स्क्वेअर इकडे जातो. बोट चाललेली आहे, बघू शकता. छान एन्जॉय चालला, बियर वाईन वगैरे निवांत. अजून एक बोट आलेली आहे. सध्या मी जिथे उभा आहे इथे बोटचा रस्ता आहे, तर वेगवेगळ्या बोट मी कॅप्चर करतो आहे या व्हिडिओमध्ये. इकडे बोट्स आणि बोटिंग तिकीट काउंटर वगैरे आहे. काही मंडळी बियर आणि वाईन पिऊन मस्त टल्ली पण झालेली आहे. निवांत आराम सुरू आहे.
आगडे जर घसरला तर सरळ पाण्यातच जाईल. आय होप की घसरणार नाही. Bir file.